नमस्कार, माझे नाव रेणुका बिर्जे. कवितेचे नाव असा लोकशाही गुलाम झाली पप्पू तुझे खातीर. बरोपी हनुमंत चोपडेकर. पार्टी बदनाम झाली पप्पू तुझे खातीर, नाच नाचून फाम झाली पप्पू तुझे खातीर. पप्पून वाट लायली वाट लायली वाट लायली रे. पार्टी बदनाम झाली पप्पू तुझे खातीर. हिटलरी निर्णय राक्षसी अदा राक्षसी अदा. शिक्षणात बदल भुरग्यांक ती सजा भुरग्यांक ती सजा. आवय भाषा संस्कृती खंयची रे. आवय भाषा संस्कृती खंयची रे. दुर्वाच्या आशेन ते विकता देशाक. पार्टी बदनाम झाली पप्पू तुझे खातीर. इंग्लिश सलाम झाली पप्पू तुझे खातीर. पप्पून वाट लायली वाट लायली वाट लायली रे. पार्टी बदनाम झाली पप्पू तुझे खातीर. कसल्या बोनेराचो सांगात मेळा रे सांगात मेळा. अडानी अनपड तेंक मंत्री जाल्यात रे संत्री जाल्यात. अडानी अनपड ते मंत्री जाल्यात रे संत्री जाल्यात. माकडान दुकडान बोकडान आता रे. माकडान बोकडान दुकरान आता रे. जाणटेल्या म्हशीक त्या गोट्यान बांदल्या. म्हातारी जाम झाली पप्पू तुझे खातीर. नाच नाचून फाम झाली पप्पू तुझे खातीर. पप्पून वाट लायली वाट लायली वाट लायली रे. पार्टी बदनाम झाली पप्पू तुझे खातीर. नाच नाचून फाम झाली पप्पू तुझे खातीर. तकलेक चढल्या सत्तेची नशा सत्तेची नशा. भ्रष्टाचार मार्गायेन विटल्या प्रजा रे विटल्या प्रजा. आम आदमी जनतेचे पडला कोणाक रे. आम आदमी जनतेचे पडला कोणाक रे. पार्टी बदनाम झाली पप्पू तुझे खातीर. नाच नाचून फाम झाली पप्पू तुझे खातीर. सत्ता हराम झाली पप्पू तुझे खातीर. लोकशाही गुलाम झाली पप्पू तुझे खातीर. लोकशाही गुलाम झाली पप्पू तुझे खातीर. देव बरें करूं.